आम्ही एक नवीन कार्यक्रम करतो आहोत। येणाऱ्या शनिवारी 24 तारखेला महेश काळे हे राष्ट्रीय पुरस्कार विजेते गायक आहेत आणि गोव्याशी त्यांचं खूप जवळचं नातं आहे। ते अशा अर्थी आहे की महेश काळेंचे गुरु पंडित जितेंद्र अभिषेकी हे मूळ गोव्याचे होते आणि अभिषेकी बुवांचं गोव्यातलं स्थान लक्षात घेता आता त्यांचे जे सक्सेसर आहेत महेश काळे, त्यांचा हा गोव्यातला पहिला कार्यक्रम फरमाईशतर्फे आम्ही सादर करतो। महेश काळेंनी 3 वर्षापूर्वी त्यांचा जो सिनेमा आला कट्यार काळजात घुसली, या सिनेमामध्ये काही उत्तम गाणी त्यांच्या आवाजामध्ये रेकॉर्ड केली गेली। त्या गाण्यांसाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे। पण ह्याच नावाच्या नाटकामध्ये कट्यार काळजात घुसली नावाचं जे नाटक होतं, जे वसंतराव देशपांडेंच्या अजरामर अभिनयाने खूप प्रसिद्ध झालं, त्या नाटकामध्ये देखील महेश काळे यांनी सदाशिवची भूमिका साधारण 100पेक्षा जास्त प्रयोगामध्ये केली होती आणि अभिषेकी बुवांचा, अभिषेकी घराण्याचा गायकीचा वारसा आज समर्थपणे जगभर महेश काळेंच्या माध्यमातून पोचवला जातो आहे। जगभरामध्ये विविध ठिकाणी भारतामध्ये परदेशामध्ये 1000च्या वर कॉन्सर्ट महेश काळेंचे आत्तापर्यंत झालेले आहेत आणि आपण सगळे गोवेकर बंधू भगिनींनी त्यांना गोव्यामध्ये आमंत्रण दिलेलं आहे आणि त्यांचा हा कार्यक्रम आपण 24 तारखेला इथे ठेवलेला आहे। आणि माझं सगळ्या गोवेकर बंधू भगिनींना अशी विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहावं।